Are you there, all of you? Yes, ma'am. Is it going too fast? Shall I decrease the speed if you're not getting the point? Yes, ma'am. Thodese speed jaast hai. Okay. Okay. That's what I need to know so that. Yes. So, shall I explain again transformation or is it okay? No, transformation samajh le. Okay. Artificial competence. Okay. Now, this artificial competence, what happens is many a times organisms, if you go through research articles, if you go through many of the references in this regard, natural competence or it is constitutively expressed in bacterial or microbial populations or microorganisms. But the expression of this competence is very low. So what happens when you want to carry out this transformation process in laboratories or in in situ environment, what happens is that what you do, you induce this competence, you induce this ability in the bacterial population to take up the foreign DNA which is in the medium. And this medium can be your nutrient medium, whatever media be in which you have inoculated the organism, it can serve as a source of free DNA. Now, this DNA cannot be actually incorporated without the cells being competent. And in this case, artificial competence is induced with the use of certain chemicals that are going to, in a way, you can say, or electric pulse. So chemicals and electric pulse, what they do is they make the bacteria capable of accepting the foreign DNA. So it is artificial transformation which is carried out and in laboratories to ensure that the DNA of our interest gets integrated in that bacterial population through process of transformation. So this is regarding artificial competence, and most of the times the term artificial competence is not used, rather you can say artificial transformation is carried out by use of chemicals or by use of electric pulse so that the organisms they take up this DNA. So very famous and easy experiment which we have seen, Griffith's experiment elucidating transformation. Most of the times we carry out it in the laboratory as well. And the next process which we are going to move forward is regarding conjugation. अतिशय इंटरेस्टिंग प्रोसेसेस आहेत सगळ्याच, आणि त्यातली ही जी आहे इट इज कॉन्ज्युगेशन विच यू माइट हॅव लर्न ड्युरिंग युअर टी वाय बी एस सी. सो ॲज इज इलोसिडेटेड इन दिस स्लाइड, वॉट हॅपन्स इज इन ट्रान्सफॉर्मेशन देर इज नो फिजिकल कॉन्टॅक्ट बिटवीन टू मायक्रो ऑर्गॅनिझम्स. But conjugation is a type of horizontal gene process wherein there has to be a physical contact between two microorganisms. So it is, as is illustrated, it is facilitated through channel. And this channel or this path is commonly known as conjugation bridge. You might have studied it in even in context with paramecium in zoology. But here, in case of bacteria, what happens is that if we see in this diagram, इथे जर तुम्ही स्लाइड मध्ये बघितलं, F factor आहे. So bacteria, some bacteria who possess this F factor, they are able to guide that host organism or host bacteria to undergo
conjugation. Now what happens? This F factor is a conjugative plasmid. You might have learnt types of plasmids. So plasmid resistant plasmids असतात, त्याच्यानंतर conjugative plasmids असतात. त्यातला हा एक पार्ट आहे. मेटाबॉलिक प्लाझमिड्स असतात, विरुलन्स प्लाझमिड्स असतात. तर कॉन्जुगेशन मध्ये जे काम करतात, ऑर अदर दोज हु ब्रिंग आउट कॉन्जुगेशन आर कॉन्जुगेटिव्ह प्लाझमिड्स. देर आर मेनी टाइप्स ऑफ प्लाझमिड्स अँड आय गेस वी ऑल कॅन रिकॉल दॅट प्लाझमिड्स आर सेल्फ रिप्लिकेटिंग डीएनए मॉलिक्युल्स विच कॅन रिमेन फ्री ऑर इन इंटिग्रेटेड फॉर्मॅट. सो प्लाझमिड्स विच आर मेनली इन फ्री you can say environment, or which they remain in the cytoplasm of the bacterial cell, these plasmids are known as plasmids, and basically the ones which integrate, they are known as episomes. You might have come across this term as well, episomes also. But coming back to conjugative plasmids, bacteria who have this F plasmid, or you can say F factor, they guide that bacterial cell to undergo conjugation. So F plus cell is nothing but a donor cell in very simple language, because it has this F factor or F plasmid which is going to induce, or which is going to carry out the operation of conjugation through induction of bacterial cell. So what happens is that this F factor guides the bacterial cell to produce spilling protein, and this happens in a way that the organism or the bacteria, it is going to construct a bridge across to connect with F minus cell, or you can say the recipient cell which does not have this F plasmid. So through sex pillars, or you can see as it's shown in the diagram as well, हा जो conjugation bridge आहे, हा पिलाय मुळे, pillars, or you can say conjugation bridge, basically this protein or this F factor, it guides the bacteria to produce this pillars, and this pillars attaches with the F minus cell, and through this attachment there is construction of a channel, you can say conjugation channel, through which, through rolling circle mechanism, the plasmid, the F factor, it gets transferred to the recipient cell. And in this rolling circle mechanism, what is going to happen, a single strand is going to get transferred, and complementary strand is going to get built up in both the cells. So F plus cell is also going to retain one copy of F plasmid, and F minus cell, through the process of conjugation, is going to get converted to F plus cell. So if we see, this is the rolling circle mechanism. What happens is that there is a nick at 3-OH of one of the strand, outer strand basically, which is displaced strand. And as we all know, DNA grows from this 3 prime end. Complementary strand is synthesized in 5 prime to 3 prime direction, and a primer is attached, and then the replication of or synthesis of DNA, it takes place. So in this diagram, it is well elucidated as how one strand is getting displaced, and after displacement of one strand, complementary strand to that displaced strand is growing, so, or is getting synthesized. So conjugation madhe asach honar ahe. Jar tumhi baghitlat atta ithe, jar baghitlat ki don F plus cells and F minus cells, they come together through sex pillars, they get attached. After attachment, this F factor through rolling circle mechanism is getting transferred into the F minus cell, thus converting F minus cell to F plus cell.
So this is conjugation, and F plasmid replication for transfer is shown in this slide. की डिस्प्लेसमेंट कशी होतीये आणि थ्री डॅश इन पासून कसं काय नवीन स्ट्रँड डेव्हलपमेंट होणार आहे ह्याच्यामध्ये. दिस इज व्हॉट इज एक्सप्लेन्ड इन दिस स्लाइड. हे एफ फॅक्टर इंटिग्रेशन आहे. इंटिग्रेशन वाय सो? बिकॉज दिस इज इन रिगार्ड टू डेव्हलपमेंट ऑफ एच एफ आर सेल्स, दॅट इज हाय फ्रिक्वेन्सी रिकॉम्बिनेशन सेल when is created, and this is created when your F factor, which is getting into the F minus cell, converting it to F plus cell, it integrates into the chromosome parent, or you can say indigenous chromosome of that bacteria. जे ऑलरेडी जो क्रोमोझोम आहे त्याच्या व्यतिरिक्त तो बाहेर राहणार नाही. इट इज गोइंग टू गेट इनकॉर्पोरेटेड इन टू दॅट क्रोमोझोम, अँड वेन दिस इनकॉर्पोरेशन इज गोइंग टू टेक प्लेस, दॅट इंटिग्रेटेड एफ फॅक्टर इज गोइंग टू गिव्ह राईज टू एच एफ आर सेल. टू बी पुट इन व्हेरी सिम्पल लँग्वेज, आता होतंय असं जर फक्त एफ प्लस आणि एफ प्लस F plus and F minus conjugation झालं तर आपण जर आधीच्या स्लाइड मध्ये बघितलं, then you can see in this figure that F factor has got incorporated into the cytoplasm of bacterial cell. आता होणार असं आहे की ह्याच्यानंतर जे काही कॉन्ज्युगेशन होईल किंवा जी कुठली जेनेटिक ट्रान्सफर मेकॅनिझम इज गोइंग टू टेक प्लेस, द फ्रिक्वेन्सी ऍट विच इट इज गोइंग टू फेवर रिकॉम्बिनेशन इज व्हेरी लो. आता असं होणार आहे पुढच्या वेळेस जेव्हा अशी काही प्रोसेस होईल त्यावेळेस प्रोबॅबिलिटी दॅट द क्रोमोझोम इज गोइंग टू अंडरगो रिकॉम्बिनेशन इज व्हेरी लो. कारण हे इंडिपेंडेंट एक्झिस्टन्स आहे प्लाझ्मिडचा त्या बॅक्टेरियल सायटोप्लाझम मध्ये. पण हाच जर एफ फॅक्टर क्रोमोझोमल डीएनए मध्ये, बॅक्टेरियल क्रोमोझोमल डीएनए मध्ये इनकॉर्पोरेट झाला, जर तो इंटिग्रेट झाला, तर नेक्स्ट जी काही जेनेटिक ट्रान्सफर मेकॅनिझम होणार आहे त्यामध्ये तो त्या जेनेटिक ट्रान्सफर मेकॅनिझम थ्रू ट्रान्सफर होण्याचे प्रोबॅबिलिटी किंवा चान्सेस खूप जास्त आहेत, आणि त्यामुळे त्याला म्हणतात हाय फ्रिक्वेन्सी रिकॉम्बिनेशन. सो नावातच आहे की असं का होणार आहे हाय फ्रिक्वेन्सी रिकॉम्बिनेशन सेल्स. याचा अर्थच काय आहे की क्रोमोझोमल डीएनए मध्ये तुमचा एफ प्लाझ्मिड इंटिग्रेट झालेला आहे, त्यामुळे त्या एफ प्लाझ्मिड मुळे येणाऱ्या ज्या एक्स्ट्रा ऍबिलिटीज आहेत, एक्स्ट्रा कपॅसिटीज आहेत, यू एन्शुअर दॅट द बॅक्टेरियल सेल इट्स सक्सेसर्स आर ऑल्सो गोइंग टू गेट सम पार्ट ऑर होल ऑफ दॅट एफ प्लाझ्मिड. सो दे आर गोइंग टू इन अ वे अक्वायर दिस एक्स्ट्रा ऍबिलिटी इन टू देमसेल्स थ्रू दिस रिकॉम्बिनेशन इव्हेंट. त्यामुळेच नावातच आहे की हाय फ्रिक्वेन्सी रिकॉम्बिनेशन. सो when conjugation is taking place between F plus and F minus cell, probability that the F factor is going to get retained and is again going to get transferred is low as compared to the high frequency recombination, which can take place when the HFR cell is formed. So this is regarding HFR cell formation. Now this high frequency recombination cell, if we see, is formed due to the presence of certain insertion sequence. Now this insertion sequence is a sequence which is present in the F factor, and this complementary sequence is also present in the bacterial chromosome. So what simply happens is single crossing over takes place, and that insertion sequence from the bacterial chromosome is replaced with the insertion sequence of this F factor. And so this single crossover event facilitates the formation of
HFR सेल्स, आणि त्यामुळेच आपण म्हणतो की हा हाय फ्रिक्वेन्सी रिकॉम्बिनेशन आहे. इथून पुढचा हा जर तुम्ही बघितला इंटिग्रेटेड एफ फॅक्टर आहे, तो पुढे जाऊन कुठल्या पण प्रोसेसमध्ये, जीन ट्रान्सफर प्रोसेसमध्ये जर त्याने पार्टिसिपेट केलं, तर एफ प्लाझमिडमुळे आलेल्या एक्स्ट्रा जीन्स आहेत, आलेल्या एक्स्ट्रा जीन्समुळे एक्स्ट्रा जी ऍबिलिटी आहे, ती एक्स्ट्रा ऍबिलिटी कुठल्याही कॉन्टेक्स्ट मध्ये असू शकते. अँटीबायोटिक रेझिस्टन्स असेल, एक्स्ट्रा न्यूट्रियंट युटिलायझेशन असेल, अशा ज्या काही एक्स्ट्रा ऍबिलिटीज आहेत त्या तुमच्या बॅक्टेरियल क्रोमोझोम मध्येच इंटिग्रेट झाल्यामुळे इट देर इज चान्स दॅट वेन द प्रोसेस ऑफ रिकॉम्बिनेशन इज गोइंग टू टेक प्लेस, दिस एक्स्ट्रा ऍबिलिटी इज गोइंग टू गेट ट्रान्सफर्ड टू द सक्सेसिव्ह पॉप्युलेशन एज वेल. त्यामुळे हे HFR फॉर्मेशन इज व्हेरी सिग्निफिकंट इन हॉरिझॉन्टल जीन ट्रान्सफर. सो दिस इज हाऊ प्लाझमिड इंटिग्रेशन टेक्स प्लेस. इफ वी सी ओव्हर हिअर इन्सर्शनल सिक्वेन्सेस आहेत, इन्सर्शनल सिक्वेन्सेस इन एफ फॅक्टर हॅव बीन स्टेटेड इन येलो कलर, वेर एज इन द बॅक्टेरियल क्रोमोझोम दे आर रिप्रेझेंटेड बाय ग्रीन कलर. अँड इन दिस वे the integration takes place by single crossing over event. HFR and F prime cells. Ata F prime cells काय असणार आहेत? HFR cells or F prime cells, if we see HFR cells चा integrated chromosome जो आहे, जे बॅक्टेरियल क्रोमोझोम मध्ये एफ फॅक्टर इंटिग्रेट झालाय तो HFR सेल, विच इज ऑल्सो हॅव्हिंग अ कॉपी ऑफ दॅट एफ फॅक्टर, अँड दिस एफ फॅक्टर इज हॅव्हिंग द ओरिजिनल सेल्स इन्सर्शनल सिक्वेन्स. सो दॅट इज द एफ प्राईम सेल. अँड वेन दिस एफ प्राईम सेल इज गोइंग टू अंडर गो वन्स अगेन रिकॉम्बिनेशन, ऑर वन्स अगेन इट इज गोइंग टू अंडर गो कॉन्जुगेशन, इट माइट कम बॅक ऑर इट माइट रिवर्ट बॅक टू रिकॉम्बिनेंट एफ मायनस सेल. सो दॅट इज अगेन अ टाईप ऑफ जेनेटिक एक्सचेंज टेकिंग प्लेस. सो दिस इज इलस्ट्रेटेड इन दिस स्लाइड. नाउ कमिंग बॅक टू थर्ड प्रोसेस, दॅट इज द ट्रान्सडक्शन प्रोसेस. This is again a very interesting process taking place in the natural environment, transduction. After this we are going to discuss what is MG, or that is mobile genetic elements, MGEs. So viruses are a part or are itself MGEs. So transduction is genetic transfer through the agency of viruses. जसं आपण आधीही तुम्ही पाहिलं असेल, यू माइट हॅव लर्न्ड ऑल्सो दॅट ॲज अँड वेन व्हायरस इन्फेक्ट्स द बॅक्टेरियल सेल, इट इज गोइंग टू यूज द मशीनरी ऑफ बॅक्टेरिया अँड इट इज गोइंग टू रिप्लिकेट. अँड वाईल डुईंग सो देर इज चान्स दॅट द बॅक्टेरियल क्रोमोझोम ॲक्सिडेंटली गेट्स इनकॉर्पोरेटेड इन टू द हेड ऑफ द एम्प्टी फाज हेड of the developing virion. And as and when this virus particles are released after the lysis of the cell, the probability that the bacterial DNA which is packaged into the phage head can again be transferred to another bacterial population to which these new virus particles are going to infect. So he ji slide ahe, it has mentioned very clearly how the transduction process takes place. So virus acts as a vehicle of genetic transfer, and so transduction is defined in layman terms as genetic transfer through the agency of viruses. So if you see over here in the first diagram, the phage, it in bacteriophage, since it's infecting bacterial cell, it is known as bacteriophage, and this bacteriophage is going to infect the bacterial cell. After infection,
It is going to utilize the cell's machinery to synthesize new virus particles, and while doing so, bacterial chromosome is going to break down. Now, what happens accidentally in many of the thousands, some of the particles, new virus particles that are synthesized, instead of taking up the new DNA of the virus that is synthesized, it takes up the DNA of bacteria, or it takes up the chromosome of bacteria, and this is packaged accidentally through helpful packaging mechanism into the phage head. Now this after what happens is, after the lysis of bacterial cell in the lytic cycle, these virus particles, they get released into the environment, and they are going to carry the chromosome of that initial host bacteria. So as and when these transducing particles or these new virus particles containing the DNA of the host bacteria is going to infect new bacteria, then it is going to release that bacterial chromosome in the new bacterial host. And while doing so, this new chromosome might get integrated into the bacterial chromosome through lysogenic cycle. So this is in a way one mechanism in which one bacterial chromosome, part of bacterial chromosome, is getting transferred to another bacterial cell through the agency of viruses. आता इथे आपण लक्षात घेण्यासारखं असं आहे की हे जास्त करून सक्सेसफुल केव्हा होईल, जेव्हा ती लायसोजेनिक सायकल असेल. जर लायटिक सायकल असेल तर एक पार्ट असा होऊ शकतो की डीएनए विच इज टेकन अप बाय द व्हायरसेस सिम्पली गेट्स इन्फेक्टेड. वेन द व्हायरस इन्फेक्ट द अदर बॅक्टेरियल सेल, इट सिम्पली गोज इन टू दॅट बॅक्टेरियल सेल. अगेन इफ द लायटिक सायकल अकर्स, देन अगेन न्यू व्हायरसेस आर गोइंग टू गेट रिलीज्ड विथ न्यू रिकॉम्बिनंट जीनोम. बट if lysogenic cycle occurs, that means if the viruses are temperate phages, they are going to get lysogenized, or they are going to give rise to lysogenic cycle, and they are going to get integrated into that bacterial genome, and while doing so, they are going to ensure that the recombination has occurred and new set of genes is incorporated into that new bacterial host. So this is one mechanism of genetic transfer. Now we have seen in a gist what is conjugation, what is transformation, what is transduction, but all the agencies that cause this transfer, may it be plasmids, may it be viruses, all are termed as mobile genetic elements, insertional sequence. You cannot also forget transposons, so jumping genes. They ya hechamade ya slide madhe dilela aahe. So whenever you go through the references in regard to gene transfer mechanisms, you're going to come across this term, mobile genetic elements, or MGEs. And these mobile genetic elements are nothing but the agencies which facilitate the gene transfer. So they can be plasmids, they can be viruses, that means phages, they can be transposons, that is jumping genes, insertional sequences, and integrons also. So ya ja kahi you can say agencies ahet, they are mobile genetic elements which guide and which carry out the transfer of DNA material from one population to another. आता हे सगळं आपण बघून घेतलेलं आहे
We have seen this in regard to individual bacterial cells also. But how this can be beneficial in sense of ecology? आता पुढे जाऊन जेव्हा तुम्ही बायोफिल्म ऑर्गनायझेशन बघणार आहात, यु आर गोइंग टू सी बिल्डिंग अप ऑफ मायक्रोबियल कम्युनिटी इन केस ऑफ बायोफिल्म अँड हाऊ मायक्रोबायोम यु आर गोइंग टू सी. सो इन ऑल दिस मायक्रोबायोम ऑर बायोफिल्म ऑर अनादर स्पेसिफाईड मायक्रोबियल कम्युनिटी यू विल लर्न दॅट डिफरंट ऑर्गॅनिझम्स दे असेंबल and through various interactions, as we have seen in earlier lectures also, they ensure that they carry out their own life cycle, and while doing so they are going to modify the environment in one way or another. आता हे करत असताना हा आपला पार्ट कुठे इनकॉर्पोरेट होतो? एखाद्या इकोसिस्टीम मध्ये सॉइल मध्ये खूप सगळे वेगवेगळे ऑर्गॅनिझम्स आहेत आणि हे वेगवेगळे ऑर्गॅनिझम्स दे आर कंटिन्युअसली अंडर सर्टन काइंड ऑफ फिजिओलॉजिकल स्ट्रेस ऑर इन सम काइंड ऑफ लाईफ स्ट्रेस यू कॅन से they might be under competition, predation, so they are also facing nutrient resource scarcity. So in order to overcome all the environmental stress, in order to sustain life, all the populations of microorganisms, they are going to interact in one way or another. So they are going to use one or the other mechanism, proto-cooperation, mutualism. They are also going to use competition, amensalism. So these are the various interactions which they are going to undergo. Similarly, in order to ensure their own survival, they are also going to exchange genes which might confer them with certain ability, such as best example is that of antibiotic resistance. Environment madhe antibiotic ahe, bacterial population or microbial population is somewhat tending to it tends to die initially, but as and when it is going to get resistance, this resistance is going to help them to survive in that antibiotic environment also. आणि हे ऍबिलिटी जी आहे ती ह्या सगळ्या जेनेटिक प्रोसेसेस मुळे मिळणार आहे. सिमिलरली इन एन्व्हायरमेंट देर आर वेरियस रिसोर्सेस अवेलेबल फॉर लाईफ सस्टेनन्स, बट दीज रिसोर्सेस आर नॉट ऑलवेज रेडिली युटिलायझेबल, बट दे कॅन बी युटिलाइज ऍज अँड वेन दे आर मेड अवेलेबल इन दॅट युटिलायझेबल फॉर्म. आणि हे करण्यासाठी वेरियस ऑर्गॅनिझम्स दे कम टुगेदर, दे कॅरी आउट देअर लाईफ सायकल अँड दे टेंड टू मेक अवेलेबल द बाय प्रॉडक्ट्स विच फॉर्म द न्यूट्रिएंट्स फॉर सर्टन ऑर्गॅनिझम्स. सो हे करत असताना ह्या सगळ्या प्रोसेसेस ज्या आपण बघितलेल्या आहेत दे कम इन टू प्ले इन ऑर्डर टू एन्शुअर दॅट द इकोसिस्टम इज फंक्शनिंग इन इट्स ऑप्टिमम लेवल. मग त्यामध्ये हे सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम्सचे प्रकार येणार आहेत, प्रोड्युसर्स असतील, डिकम्पोजर्स असतील आणि मग त्यांचे लाईफ सायकल्स असतील अँड दे आर गोइंग टू कम टुगेदर अँड इंटिग्रेट टू फॉर्म मायक्रोबियल कम्युनिटी. आणि त्याचं पॉप्युलेशन डायनॅमिक्स पण आपण बघितलेलं आहे प्रिव्हियस लेक्चर्स मध्ये. सो ऑल दीज थिंग्स दे कम टुगेदर टू एन्शुअर दॅट द कम्युनिटी फंक्शन्स इन अ वे सो एज टू बॅलन्स द इकोसिस्टम. सो इन ब्रॉडर एस्पेक्ट वी नीड टू स्टडी दीज प्रोसेसेस विच वी हॅव सीन अप टिल नाउ अँड आय होप दिस इज क्लिअर टू यू. येस, एनिवन समजतंय का? आर यू फॉलोईंग आपण कुठल्या कॉन्टेक्स्ट मध्ये शिकतोय हे सगळं? असं व्हायला नको की हे आपण आधीच शिकलोय मग ह्याचा इथे काय उपयोग आहे. तर यू हॅव टू अंडरस्टँड दॅट इन अपकमिंग लेक्चर्स यू आर गोइंग टू सी बायोफिल्म ऑर्गनायझेशन अँड मायक्रोबियल कम्युनिटीज अँड देन यू हॅव टू कोरिलेट, यू हॅव टू कनेक्ट दीज प्रोसेसेस इन दॅट रिगार्ड एज वेल. त्यामुळे आपण हे सगळं आत्ता प्रिलिमिनरी बघत आहोत. आर यू गेटिंग इट? येस मॅम.
Yes, I have circulated already the presentation and notes regarding this on your Google Classroom, and you can also refer a book, Ecologic Principles of Ecology by Odum. If you find any doubt regarding how the answers have to be written, how the notes have to be written, or how you have to compile the notes, you can always message me or ask me. We can discuss it so that easily you can compile the notes. आता तुमची आयएससी येणार आहे. कालची सरप्राईज टेस्ट कशी होती? वर यू एबल टू सॉल्व द क्वेश्चन्स? येस, स्नेहल, ऐश्वर्या, पूजा, अवधूत आहात का लेक्चर सुरू ठेवले येस आणि? मॅम, हाय, आहे हाँ, मॅम, कालची एग्जाम कशी होती? हो, सोपी होती मॅडम. चांगली गेली मॅम, सोपी गेली. हाँ, अशीच सोपी आयएससी जाईल. आता मी एक त्याचे प्रश्न बघणार आहे, काढणार आहे. तर तुम्ही सगळे दिलेले जे काही रेफरन्सेस आहेत, यू गो थ्रू देम थरली सो दॅट यू प्रिपेअर फॉर आयएससी. अँड इन रिगार्ड टू युअर असाइनमेंट, यू कॅन सबमिट युअर असाइनमेंट अप टू 10th सप्टेंबर. तुमचं हे आयएससीचं स्केड्यूल कसं काय येणार आहे त्याच्यावर डिपेंडेंट आहे, बट लास्ट डे विल बी 10th सप्टेंबर. डू फिनिश इट स्टेप बाय स्टेप अँड सबमिट इट अकॉर्डिंगली. इज दॅट क्लिअर टू यू? या मॅम. येस. सो इफ यू हॅव एनी डाऊट इन रिगार्ड टू असाइनमेंट ऑर द पोर्शन विच आय हॅव कवर्ड अप टिल नाउ, यू कॅन मेसेज मी ऑर कॉन्टॅक्ट मी अँड वी कॅन डिस्कस इट. इज दिस क्लिअर? येस मॅम, येस. येस यू विल मॅम. बी हॅव्हिंग युअर लेक्चर नेक्स्ट लेक्चर, आय गेस मृदुल मॅडम इज गोइंग टू कंडक्ट इट. सो व्हेरी गुड डे टू ऑल ऑफ यू. टेक केअर अँड स्टडी वेल. ऑल द बेस्ट. मॅम, आयएससीला हाँ, बोल. सिलेबस कुठपर्यंत आहे? आत्ता आयएससी ला तुम्हाला आज ह्या 2 दिवसात जर तुमचं टाइम टेबल आलं, म्हणजे कधी असणार आहेत एक्झाम्स, तर मग आत्ता आतापर्यंत जेवढं शिकवून झालेलं आहे तेवढं. अँड इफ बाय एनी चान्स इफ वी कवर एनी वन मोर टॉपिक इन द नेक्स्ट लेक्चर, इट विल ऑल्सो बी इन्क्लुडेड इन युअर आयएससी. कारण सरप्राईज टेस्ट मध्ये मोस्टली पहिल्या टॉपिकचं इंट्रोडक्टरी पार्ट सगळाच रिवाइज झालेला आहे. सो नेक्स्ट लेक्चर पर्यंत जेवढा सिलॅबस तुमचा होईल तो आपण आयएससी ला घेणार आहोत. ओके, थँक्यू मॅम. येस येस.
हॅलो, लेक्चरला कोण येणार आहे की नाही? की चालू झाले लेक्चर? काय माहिती मॅम, तर अजून आला नाही आहेत. कोणीतरी विचारा. आधीच्या लेक्चरला किती जण होते टोटल? सतरा जण होते. 17 जण होते का? कालचं एक्झाम कशी होती? सगळ्यांची व्यवस्थित झाली का? किती पडले? वन चे मार्क शेवटी मिळाले का नाही मिळाले तुम्हाला? 301 चे? वन चे नाहीच मिळाले, टू चे मिळाले फक्त. ठीक आहे, मागच्या लेक्चरमध्ये आपण, एक मिनिट, ब्लास्ट कसं करायचं ते बघूयात. आपण, तुम्हाला आयडिया येईल की ऍक्च्युली डेटाबेसेसमध्ये करतो काय आपण.
मी जे आतापर्यंत तुम्हाला सांगत होते की तुमच्याकडे असलेला जो न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स तुम्हाला डीएनए आयसोलेट केला तुम्ही बॅक्टेरियाचा, त्याच्या आयसोलेटेड डीएनएचा तुम्ही सिक्वेन्सिंग केलं आणि तो सिक्वेन्स जो तुम्हाला मिळाला आहे तो तुम्हाला चेक करायचा आहे की कोणत्या बॅक्टेरियाचा आहे. तर ते चेक करण्यासाठी तुम्हाला ब्लास्ट करावं लागतं. मग तशा प्रकारे तुमच्या नोन सिक्वेन्स तुम्ही जेव्हा ब्लास्ट करता बेसिक लोकल अलाइनमेंट मध्ये, तेव्हा त्यांच्याकडे डेटाबेस मध्ये असलेल्या ज्या सगळ्या सिक्वेन्सेस आहेत स्टोर्ड सिक्वेन्स त्याच्याबरोबर तो कम्पेअर होतो आणि मॅक्सिमम सिमिलॅरिटी ज्या सिक्वेन्स बरोबर असेल तो म्हणजे तुमचा बॅक्टेरिया, असं तिथे आपल्याला दिसतं. ते मी तुम्हाला दाखवते कसं होतं. एकच मिनिट. तुम्हाला दिसत आहे आता पीपीटी दिसतीये का? नाही दिसत आहे. हे दिसते एनसीबीआय ची पीपीटी दिसतीये ना? हाँ दिसते. तर लास्ट लेक्चरला आपण हे एनसीबीआय डिटेल मध्ये बघितलं होतं. एनसीबीआय काय आहे, त्याच्या अंडर कोणता जेन बँक ही डेटा बँक आहे, त्याच्यामध्ये आंट्रेज हे सर्च इंजिन वापरून आपण वेगवेगळे डेटाबेसेस मधली माहिती ऍक्सेस करू शकतो, वेगवेगळे रिसोर्सेस आहेत त्याच्यात, आणि त्या जेन बँक मधून आपल्याला, जेन बँक मधून पण आपल्याला ब्लास्ट करता येतात सिक्वेन्स. आपले सिक्वेन्स क्वेरी करायचे, क्वेरी करायचे म्हणजे काय, तर आपल्यासारखे सिक्वेन्सेस डेटाबेस मध्ये कुठे आहेत का नाही ते चेक करायचे. मग ते जे ती जी प्रोसेस आहे क्वेरी करणं, त्यासाठी ब्लास्ट हे टूल तयार केलेलं आहे. ब्लास्ट आणि फास्टा हे दोन टूल तयार केलेले आहेत. ते दोन टूल्स वेगवेगळे वापरून आपल्याला आपल्या प्रोटीन किंवा आपल्या अमायनो ऍसिड सिक्वेन्स किंवा आपल्या न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स जो आहे तो डेटाबेस मधल्या सिक्वेन्सेस बरोबर कम्पेअर करून मॅक्सिमम सिमिलॅरिटी मधले जे मॅक्सिमम सिमिलॅरिटीचे जे आहेत सिक्वेन्सेस ते आपल्याला येतात. मग त्या गोष्टी ब्लास्ट हे एनसीबीआय मधून पण तुम्हाला करता येणार आहे, ईएमबीएल मधून पण करता येणार आहे, परत ह्याच्यातनं डीडीबीजे मधनं पण करता येणार आहे. हे झाले न्यूक्लियोटाइडचे सिक्वेन्सेस. इन केस ऑफ प्रोटीन सिक्वेन्सेस, प्रोटीन सिक्वेन्सेस मध्ये प्रोटीन इन्फॉर्मेशन रिसोर्सेस वगैरे जे आहेत एनसीबीआयच्या अंडर, जे प्रोटीनची सिक्वेन्स डेटा बँक येते, तर त्याच्यामधून पण तुम्हाला ते ब्लास्ट करता येणार. मग ब्लास्टचे वेगवेगळे प्रकार आहेत. वेगवेगळ्या प्रकारांमध्ये ब्लास्ट मध्ये टी ब्लास्ट आहे, एन ब्लास्ट आहे, ब्लास्ट एन. हे तुम्ही लिहू, तुमच्याकडे नोटबुक आहे सगळ्यांकडे, तुम्ही लिहिता का? हो हे तुम्हाला पुढच्या युनिटमध्ये थोडस होईल, पण आता कोणते कोणते आहेत ब्लास्ट ते मी तुम्हाला सांगते. ते फक्त तुम्ही लिहून घ्या, म्हणजे रेफरन्सेसला तुम्हाला नंतर ते वापरता येतील. हाँ, ब्लास्ट एन, ब्लास्टचं काय आहे लॉन्ग फॉर्म कोणाला माहिती आहे का? ब्लास्ट इज बेसिक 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 लोकल लोकल अलाइनमेंट. अलाइनमेंट. हाँ सर, आवाज कट होतोय का माझा? नाही नाही होती. नाही, ओके. हा, ब्लास्ट इज बेसिक लोकल अलाइनमेंट सर्च टूल. याच्यामध्ये लोकल जे सिक्वेन्सेस आहेत ते लोकल सिक्वेन्सेस जे आहेत तुमच्या डीएनए मधले किंवा 16S आरआरएनए मधले, ते कम्पेअर होतात वेगवेगळ्या डेटाबेस मधल्या सिक्वेन्सेस बरोबर. म्हणून ते आहे बेसिक लोकल अलाइनमेंट सर्च टूल. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये कोणकोणते वेगवेगळे प्रकार आहेत,
तर पहिलं आहे ब्लास्ट एन, हे सगळं कॅपिटल मध्ये हवंय तुमचं. फर्स्ट इज ब्लास्ट एन. ब्लास्ट एन मध्ये काय केलं जातं, तुमच्याकडचा न्यूक्लियोटाईडचा जो सिक्वेन्स आहे तो डेटाबेस मधल्या न्यूक्लियोटाईडच्या सिक्वेन्सेस बरोबर कम्पेअर केला जातो आणि मॅक्सिमम सिमिलॅरिटीचा सिक्वेन्सेस तुम्हाला दाखवले जातात. हे झालं ब्लास्ट एन. ब्लास्ट पी मध्ये काय केलं जातं, तुमच्याकडचा असलेला प्रोटीनचा सिक्वेन्स म्हणजे बेसिकली अमायनो ऍसिड सिक्वेन्स आहे, तो डेटाबेस मधल्या अमायनो ऍसिड प्रोटीन सिक्वेन्सेस बरोबर कम्पेअर करून त्याच्यात सिमिलॅरिटी दाखवली जाते. ब्लास्ट एक्स, ब्लास्ट एक्स कम्पेअर न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस अगेन्स्ट द प्रोटीन सिक्वेन्सेस. समजते का? म्हणजे इथे कसं आहे, सगळ्या प्रोसेस होत आहेत इथे, ट्रान्सलेशन ट्रान्सक्रिप्शन ह्या सगळ्यामधून जी फायनल माहिती मिळते ती सगळी माहिती इथे घेतली जाते. ब्लास्ट एक्स कम्पेअर्स युअर न्यूक्लियोटाइड म्हणजे डीएनएचा सिक्वेन्स, तो डीएनए कोणत्या प्रकारचे प्रोटीन तयार करतो, त्या डीएनए पासून कोणते प्रोटीन मिळतात, तर त्या प्रोटीनचा सिक्वेन्स असा तुम्हाला तो मिळतो. नंतर टी ब्लास्ट एन, मल्टी ब्लास्ट डॅश एन, इट कम्पेअर्स द प्रोटीन सिक्वेन्सेस अगेन्स्ट द सिक्स फ्रेम ट्रान्सलेशन ऑफ द न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स. फक्त सिक्स फ्रेम जे आहे ट्रान्सलेशनच्या, म्हणजे एक प्रोटीन तयार व्हायला वेगवेगळे न्यूक्लियोटाइड्सचे सिक्वेन्सेस लागतात. आपल्याला माहितीये की एक सिंगल प्रोटीन जे आहे फुल प्रोटीन, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रोटीन चेन्स, वेगवेगळ्या टर्शरी सेकंडरी प्रोटीन चेन्स असतात आणि मग एक फुल क्वॉटरनरी कॉम्प्लेक्स प्रोटीनचं स्ट्रक्चर तयार होतं. तर त्याच्यासाठी लागणारे जे सिक्स फ्रेम ट्रान्सलेशन आहेत फक्त न्यूक्लियोटाइड साठीचे लागणारे, ते कम्पेअर केले जातात. टी ब्लास्ट एक्स, टी ब्लास्ट एक्स मध्ये काय केलं जातं, कम्पेअर द सिक्स फ्रेम ट्रान्सलेशन ऑफ द न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स अगेन्स्ट द सिक्स फ्रेम ट्रान्सलेशन ऑफ द प्रोटीन सिक्वेन्स. असं हे ब्लास्ट आपण वेगवेगळ्या प्रकारे करता येऊ शकतात. आता आपल्याला डायरेक्ट मला जीन मिळालाय आणि मला शोधायचंय की तो जीन त्या बॅक्टेरियामध्ये किंवा त्या जीन त्या स्पेशली ह्युमन्स मध्ये जीनचा सिक्वेन्स मिळालाय आणि मला मध्ये जीनचा सिक्वेन्स काय आहे त्याच्याशी काही कम्पेअर करायचं नाहीये. मला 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 इंटरेस्ट आहे त्याच्याशी, तो जीन कोणता प्रोटीन तयार करतोय त्याच्याबद्दल. तर मी काय करेन, कुठला इथे ब्लास्ट करता येईल मला, तर ब्लास्ट एक्स केला मी तर माझ्याकडचा न्यूक्लियोटाइडचा सिक्वेन्स मी क्वेरी केला की त्या न्यूक्लियोटाइडशी रिलेटेड जे प्रोटीन आहे त्या प्रोटीनचा सिक्वेन्स लगेच मला मिळणार आहे. म्हणजे ते प्रोटीनची पूर्ण सगळी मला माहिती मिळाली, त्याचा अमायनो ऍसिड सिक्वेन्स मिळाला, सगळे त्याची सगळीच माहिती मला त्या प्रोटीन सिक्वेन्सेस मध्ये मिळाली. अशा प्रकारे हे वेगवेगळे ब्लास्ट आपल्याला तयार करतायत, म्हणजे करता येतात आपल्याला ब्लास्ट. हा एक टूल झाला ब्लास्ट. हा दुसरा आहे फास्टा. फास्टा म्हणजे फास्ट ऑल बेसिकली. फास्टा पण तशाच प्रकारचा आहे, ब्लास्ट सारखाच आहे, पण फास्टा काय करतो, ब्लास्ट मध्ये जनरली सिमिलर सिक्वेन्सेस चेक केले जातात. याच्यात एटीजीसी आहे तर त्याच्यात किती जणांच्यात एटीजीसी आहे ते सगळं चेक केलं जातं. मग एटीजीसी एटीजीसी दोन्ही मध्ये कॉमन असेल तर मग त्याचे सिमिलॅरिटी इंडेक्स दाखवला जातो. फास्टामध्ये काय होतं की सिमिलर नसलेले पॅटर्न शोधले जातात. सोप्या शब्द सांगायचं झालं तर दोन्हीमध्ये हा फरक आहे की सिमिलर नसलेले शोधले जातात, त्याच्यामुळे नॉवेल बॅक्टेरिया सापडायला फास्टामध्ये लवकर सापडतात त्याच्यात. किंवा आधी ब्लास्ट करतात माणसं बरेच जण आणि मग फास्टा करतात. आणि फास्टा हा ब्लास्टच्या आधी झालेला आहे. फास्टामध्ये त्यांनी बरेच डेव्हलपमेंट केल्या आणि वेगवेगळे शोध लावले आणि वेगवेगळे अल्गोरिदम तयार केले आणि मग ब्लास्ट तयार झाला. फास्टा इज जस्ट अनदर सिक्वेन्स अलाइनमेंट टूल विच इज युज्ड टू सर्च सिमिलॅरिटीज बिटवीन डीएनए आणि प्रोटीन्स. पण सिमिलॅरिटीज ते कशा शोधताय, दोन्ही प्रकारे शोधताय, सिमिलर सिक्वेन्सेस पण चेक करताय आणि सिमिलर नसलेले सिक्वेन्सेस पण ते चेक करताय. तुम्हाला जर लिहून घ्यायचे असेल नोट फास्टा म्हणजे काय एक्झॅक्टली, मी तुम्हाला पाठवते आज हे, त्याच्यात तुम्ही फास्टा आणि ब्लास्ट ह्या दोन्ही मधला फरक डिफरन्स आहे व्यवस्थित लिहिलेला तो सगळा बघा. हे तुम्हाला पुढच्या युनिटला आहे पण आत्ता आपल्याला या युनिटमध्ये ऍक्च्युली ब्लास्ट काय करतोय किंवा जेन बँक काय करते हे समजावून सांगायला मी तुम्हाला फास्टा आणि ब्लास्ट जनरल माहिती सांगितली. कळलंय का काय होतंय फास्टा आणि ब्लास्ट मध्ये काय होतंय ते, कळतंय का कन्फ्युजन आहे? कळतंय ना. ओके आणि तुमचे प्रॅक्टिकल्स जर सपोज उद्यापासून चालू केले, उद्या उद्या नाही उद्या तुमची एक्झाम आहे, परवापासून तुमचे जर प्रॅक्टिकल्स चालू केले तर काही प्रॉब्लेम आहे का? सकाळी प्रॅक्टिकल्स होतील मोस्ट प्रॉबेबली. सकाळी जे आपलं गुगल मीट आहे ते आपल्याला एक्सटेंड करता येऊ शकतं 2.5-3 तास वगैरे.
किंवा 2 तास फुल फ्लेज, आणि लेक्चर जे आहे ते दुपारी झूम वर होतील, झूम किंवा गुगल मीट वर होतील दुपारी. तसं चालणार आहे का सगळ्यांना? ओके मॅम, चालेल मॅम, पण जरा प्रॅक्टिकलचा टाइम थोडस लेट ठेवा ना, जास्त 9 चं नको टायमिंग. 9 ते 10 काहीतरी आपल्याला घ्यावंच लागणार आहे, कारण हे कॉलेजने शेड्यूल दिलेलं आहे. एक तर प्रॅक्टिकल्स घ्यावे लागणार आहेत किंवा लेक्चर्स घ्यावे लागणार, तर 9 चं टायमिंग चेंज होणारच नाही. तसंही आपलं रेग्युलर कॉलेज असतंच ना 9 वाजता. 9 नंतर दुपारची आपल्याला थोडस आपल्या ह्याच्यानुसार ठेवता येतील, आपल्या टायमिंग नुसार, पण सकाळची आपल्याला नाही ते टायमिंग घालवता येणार. एकच नेट कनेक्शन स्लो तुमच्याकडे आहे का? स्लो कोणाकडे नेट कनेक्शन? सेकंड जे आहे ते एनसीबीआय मधलं सिक्वेन्स सबमिशन किंवा जेन बँक मधलं सिक्वेन्स सबमिशन, त्याच्यामध्ये हे 2 शब्द आहेत, बँकिट आणि सिक्वेन. हे सायंटिस्ट जनरली डिपॉझिट करायला, त्यांच्याकडे जे सगळं सिक्वेन्स जमा झालेलं आहे एखाद्या, तुम्ही सुद्धा सिक्वेन्स तुमचा डिपॉझिट करू शकता एनसीबीआयला. तुमच्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला नॉव्हेल बॅक्टेरिया मिळाला आणि तो जर तुम्ही 16S आरआरने सिक्वेन्सिंगला दिला एनसीएमआर मध्ये वगैरे, आणि सपोज त्याच्यातनं नॉवेल कुठला तरी बॅक्टेरिया मिळालाय, त्यांचा तिथे आला डेटा की हे कशाशी मॅच होत नाहीये तुमचं, किंवा सिमिलॅरिटी इंडेक्स खूप कमी आहे बाकीच्या डेटाबेस मधल्या बॅक्टेरियाच्या सिक्वेन्स बरोबर, तर याचा अर्थ काय की तुमच्याकडे नॉवेल कुठला तरी बॅक्टेरिया आहे, ज्याचा आधी कधी सिक्वेन्सच नव्हता कुणाकडेच कधीच, त्याचा अर्थ तुमच्याकडे तो नॉवेल आहे. तर मग तो नॉवेल बॅक्टेरिया तुम्ही तुम्हाला हवंय ते नाव देऊन त्याला, किंवा तो नॉवेल बॅक्टेरियाचा तुम्हाला जे ऍक्सेशन नंबर आहे तो ठरवून घेऊन तुम्ही तो एनसीबीआय ला किंवा जेन बँकला डिपॉझिट करू शकता तुमच्या नावाने, की हा मला नॉवेल बॅक्टेरिया सापडलेला आहे. त्याच्यानंतर ज्या माणसाला तसा बॅक्टेरिया सापडेल त्याला ती माहिती मिळणार आहे की हा बॅक्टेरिया हा आहे, त्याचं नाव तुम्हाला ठरवता येऊ शकतं. नंतर सर्च इंजिन फॉर डेटा रिट्रिव्हल आपण बघितलं की अँट्रेस. अँट्रेस काय करतं? रिट्रीव्ह इन्फॉर्मेशन अक्रॉस ऑल द रिसोर्सेस अंडर एनसीबीआय. एनसीबीआय च्या अंडर कुठले कुठले आहेत, एक्झाम्पल दिलेत फक्त. एनसीबीआय च्या अंडर आपण बघितलं की 42 वेगवेगळ्या रिसोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये ईएमबीएल आणि डीडीबीजे पण येतं एनसीबीआयच्या रिसोर्सेस अंडर येतं. ते एनसीबीआयच्या गव्हर्निंग बॉडी नाही एनसीबीआय झाला. तर पबमेड, टॅक्झोनॉमी, एसएनपी, पबकेम हे पुढे आहे आपल्याला वेगवेगळे प्रोटीन साठीचे लागणारे. तर हे वेगवेगळ्या रिसोर्सेस मधून सगळी माहिती द्यायचं काम तुम्हाला अँट्रेस करणार आहे. नंतर टूल्स फॉर अनालिसिस, हे आता आपण बघितले. टूल्स फॉर अनालिसिस, ब्लास्ट कसा आहे ते बघितलं, प्राइमर ब्लास्ट कसा आहे ते म्हणजे सांगितलं मी तुम्हाला ब्लास्ट म्हणजे काय. नंतर प्राइमर ब्लास्ट, प्राइमर कुठे वापरतो आपण? प्राइमर कुठे वापरतो? बोला. हॅलो. डीएनए रेप्लिकेशन. डीएनए रेप्लिकेशन मध्ये आपण कुठे वापरतो? पीसीआर मध्ये काय काम आहे पीसीआर मध्ये प्राइमरचं? एम्प्लिफिकेशन ऑफ डीएनए साठी पीसीआर मध्ये प्राइमर यूज करून सिंगल स्टँडर्ड डीएनए पासून डबल स्टँडर्ड डीएनए च्या मेनी कॉपीज तयार केल्या जातात. ओके.
प्रायमर नसेल तर करता येतं का डीएनए पॉलिमरेजला? नाही. मग आपण प्रायमर ब्लास्ट का करतो? किंवा तुम्हाला आता ही सगळी माहिती मिळाली की पीसीआर मध्ये आपल्याला किंवा कुठल्या डीएनए पॉलिमरेजला सिंगल स्ट्रँडेड आरएनए, सिंगल स्ट्रँडेड डीएनए दिला आणि डीएनए पॉलिमरेज तिथे ठेवलं तर त्या डीएनए पॉलिमरेज लगेच त्या सिंगल स्ट्रँडेड पासून डबल स्ट्रँडेड तयार करता येत नाही. त्याला कंपल्सरी सुरुवातीला काहीतरी प्रायमर लागतो तयार करायला. त्या प्रायमरवर तो अटॅच होऊन किंवा त्या प्रायमरच्या मदतीने तो पुढे पुढे सगळे न्यूक्लियोटाइड्स ऍड करत राहणार आहे. फ्रॉम स्क्रॅच तो फ्रॉम फर्स्ट न्यूक्लियोटाइड, डीएनए पॉलिमरेज कॅन नॉट ऍड न्यूक्लियोटाइड्स कॉम्प्लिमेंटरी टू द सिंगल स्ट्रँड दॅट इज गिवन. ठीक आहे. मग प्रायमर आपल्याला कुठे वापरू शकतो आपण प्रायमर, किंवा आपल्याला कुठे प्रायमर वापरायला लागतो? तर पीसीआर मध्ये. कारण पीसीआर मध्ये काय होतंय, आपण आपल्या डीएनएचं काय करतोय, पीसीआर मध्ये काय करतो आपण अवधूत, डीएनएच्या म्हणजे जास्त कॉपीज तयार करतो. कोण सांगेल मला मेथड काय आहे? जे नेहमी बोलत नाहीत ते अवधूत, अनिल, ऋषिकेश आहे का? हा बोला अवधूत. पीसीआर ची प्रोसिजर काय आहे? बोल की. डीएनए डीएनए च्या मेनी कॉपीज करण्यासाठी पीसीआर युज करतो. हो बरोबर आहे की, पण हा प्रोसिजर त्यामध्ये काय आहे? अनिलिंग डीनेचुरेशन. हो पण काय प्रोटोकॉल काय आहे पीसीआर चा, पहिल्यापासून शेवटपर्यंत काय काय होत जात? मीटिंगच लेट झाली. कोण सांगेल मला फर्स्ट फ्रॉम स्टेप 1 टू एंड स्टेप कोणकोणत्या कशा पद्धतीने पीसीआर होतं? फर्स्ट स्टेप पीसीआर मध्ये डिनेचुरेशन, टॅग पॉलिमरेज ने. हा डिनेचुर डिनेचुर केलं जातं आणि त्यानंतर मग कोणाला प्राइमर डीनेचर सेल. टॅग हा पॉलिमरेजचा उपयोग करून डीनेचर केलं जातं. टॅग पॉलिमरेज पॉलिमरायझेशन स्टेप मध्ये लागतो, डीनेचर नाही करत. हे डिनेचरेशन डिनेचर केलं जात. त्याला काय किती टेम्परेचर आहे त्याला, 91-95 असं. नंतर किती होतं टेम्परेचर? नंतर म्हणजे अनिलिंगच्या वेळेस कमी होतं, 55 समथिंग. ओके. आणि नंतर नंतर पॉलिमरायझेशन डॅश 72. हा 72. मग ही काय पुढे काय होतं नंतर परत? पॉलिमरायझेशन नंतर सिंगल स्टँडर्ड डीएनए प्राइमर प्राइमर सिंगल स्टँडर्ड डीएनए वर मग ही सायकल कशी होत राहणार आहे, एका पाठोपाठ एक सलग? म्हणजे सपोज तुम्ही पहिल्यांदा एक सिंगल स्टँडर्ड, पहिल्यांदा डबल स्टँडर्ड, तुमच्याकडे बॅक्टेरिया आहे. तुम्हाला आता तुमचा अँटीबायोटिक तयार करणारे, तुम्हाला तुम बॅक्टेरियाचा शोध लावलाय, त्या अँटीबायोटिकचा सगळा अभ्यास केला तुम्ही, त्याच्यावरून तुम्हाला कळलं की ते अँटीबायोटिक नॉवेल आहे किंवा ते अँटीबायोटिक कुठल्या तरी रेझिस्टंट बॅक्टेरियाला थांबवते, त्याची ग्रोथ दाखवते, याचा अर्थ तुमचा बॅक्टेरिया खूप इम्पॉर्टंट आहे. मग तुम्ही तो काय करणार आहे बॅक्टेरिया, त्या बॅक्टेरिया तुम्हाला ओळखायचा आहे की हा बॅक्टेरिया कुठला आहे. जीनस पर्यंत आपण शोधू शकतो ग्राम नेचर वर, बरोबर? बर्गेस मॅन्युअल वापरून आपण जीनस नेचर पर्यंत शोधू शकतो. नंतर काय करावं लागणार आहे तुम्हाला, तुम्हाला आयदर तुमचं स्वतः तुम्हाला सिक्वेन्स तयार करायला लागणार आहे त्याचा आणि ब्लास्ट करावा लागणार आहे, और एल्स तुम्हाला तुमचा जो बॅक्टेरिया आहे तो तुम्हाला कुठल्या तरी इन्स्टिट्यूटला, एनसीएल किंवा एनसीएमआर ला पाठवायला लागणार आहे, जिथं तुम्हाला सिक्वेन्सिंग करून त्याचं आयडेंटिफिकेशन करून मिळेल. जर तुम्हाला करायचं ते तर काय काय करावं लागणार तुम्हाला, किंवा तिथं ती लोक काय करणार? तर तुम्ही तुमचा बॅक्टेरिया त्यांना पाठवलात किंवा तुमच्याकडे तुमचा बॅक्टेरिया आहे, तर पहिल्यांदा डीएनए काय करणार, त्याचा आयसोलेट करणार, बरोबर? डीएनए कसं आयसोलेट करता, टीवाय मध्ये केलंय का प्रॅक्टिकल डीएनए आयसोलेशनचं सगळ्यांनी?
सगळ्यांनी डीएनए बघितलाय का ग्लास रॉडवर कसा दिसतो तो? बघितलाय का सगळ्यांनी? तर डीएनए आयसोलेट करायला लागतो आपल्याला वेगवेगळ्या अल्कलाईन मेथड्स वगैरे ज्या सगळ्या आहेत किंवा फिनॉल मेथड्स वगैरे, त्याने आपल्याला डीएनए आयसोलेट करायला लागतो. आयसोलेटेड डीएनए व्यवस्थित प्युरिफाय करून सगळे एन्झाइम्स वगैरे बाजूला असले पाहिजेत त्याच्यात. आणि तो काय करणार आहे आपण, तो डबल स्टँडर्ड डीएनए वी पुट इन पीसीआर सोल्युशन, किंवा सगळे ते जे बफर्स आहेत त्या बफर्स मध्ये ठेवणार आणि तो आपला काय झाला, डबल स्टँडर्ड डीएनए झाला. आता जेव्हा सिक्वेन्सिंग करतोय आपण, तेव्हा त्या सिक्वेन्सिंग साठी आपल्याकडे खूप खूप जास्त अमाऊंट ऑफ डीएनए असायला लागतो. आपल्याला माहितीये की आपण जेव्हा किती बॅक्टेरियाचे वेट वापरतो किंवा भरपूर बॅक्टेरिया वापरतो तेव्हा आपल्याला थोडासा त्याच्यातनं डीएनए मिळतो. आपल्याला काय करायचंय, आपल्याला तो डीएनए खराब होऊन नंतर आपल्याकडे डीएनएच राहू नये असं पण व्हायला नको. म्हणून आपल्याकडे असलेला डीएनए काय करायचा आहे, आपल्याला जास्त प्रमाणात तयार करून हवाय, म्हणून आपण त्याचा पीसीआर करणार आहे. मग तो डबल स्टँडर्ड डीएनए घेतला आपण, तो पीसीआरच्या सोल्युशन मध्ये बफर मध्ये घेतला, त्याच्यानंतर काय टाकणार आहे आपण, डबल स्टँडर्ड डीएनए टाकला, नंतर काय टाकणार आहे आपण त्या सोल्युशन मध्ये, अजून काय काय लागतं पीसीआर ला? न्यूक्लियोटाइड्स, न्यूक्लियोटाइड सगळे, अजून एन्झाइम, एन्झाइम कुठलं, टॅग पॉलिमरेज, टॅग टॅग पॉलिमरेज, पॉलिमरेज, अजून प्राइमर. सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे, प्राइमर आहे. हा प्राइमर जो आहे तो आपल्याला ऑलरेडी तयार करावा लागणार आहे, आपल्याला स्वतःला तो आधी तयार करायला लागणार आहे प्राइमर, आणि मग तो प्राइमर वी कॅन यूज फॉर अवर पीसीआर प्रोसेस. बरोबर, डीएनए आपल्याला मिळू शकतो, न्यूक्लियोटाइड्स आपल्याला मिळू शकतात, आपल्याला वेगवेगळे बफर तयार करता येऊ शकतात, पण प्राइमर काय आहे, ऍक्च्युअली न्यूक्लिक ऍसिड सिक्वेन्स आहे. तो सिक्वेन्स कसा असला पाहिजे, तुमच्याकडे असलेल्या डीएनएच्या सिंगल स्टँडर्ड डीएनए ला कॉम्प्लिमेंटरी असला पाहिजे. बरोबर, कुठले तरी सुरुवातीचे एक 10-12 न्यूक्लियोटाइड्स आहेत, सुरुवातीचे आणि शेवटचे. बरोबर, पहिले आणि शेवटच्या स्ट्रँडचे 10-12 न्यूक्लियोटाइड्स आहेत, त्या न्यूक्लियोटाइडचा कॉम्प्लिमेंटरी जर तुमचा प्राइमर असेल तर तो प्राइमर व्यवस्थित अनिल होणार आहे, आणि तो झाला की मग त्याच्या पुढे डीएनए पॉलिमरेज चालू करणार आहे. तर हा प्राइमर डिझाईन करण्यासाठी किंवा प्राइमर डिझाईनला हेल्प होण्यासाठी म्हणून आपण प्राइमर ब्लास्ट करू शकतो. की तुमच्याकडे जर डीएनए सिक्वेन्स कुठला असेल किंवा तुमच्याकडे पीसीआर करताना तुम्हाला कुठल्या प्रकारचा प्राइमर तुमच्या ह्याच्यासाठी वापरता येईल, कुठल्या प्रकारचा, कुठल्या सिक्वेन्स असलेला, किती न्यूक्लियोटाइडचा प्राइमर तुम्हाला वापरता येईल पीसीआर मध्ये, ते शोधून काढण्यासाठी प्राइमर ब्लास्ट करायला लागतं. म्हणजे ब्लास्ट आपण तुमच्याकडे असलेला एखादा डीएनए, आता जीनस मध्ये तुम्हाला माहितीये की सपोज हे बॅसिलस आहे, तर बॅसिलस कुठला जीनस आहे ते आपल्याला बर्गेस मॅन्युअल मधनं वगैरे बऱ्यापैकी कळतं. तर त्याचा जर सिक्वेन्स आपल्याकडे असेल तर बऱ्यापैकी सिमिलर असतात, त्याच्यासारखेच डेटाबेस मध्ये पण सिक्वेन्स सिमिलर असतात आणि तुमच्याकडे असलेले सिक्वेन्स पण. फार रेअरली असं होतं की नॉवेल बॅक्टेरिया मिळतो. बरोबर, मग ते जर बॅसिलसचा सिक्वेन्स आपण प्रायमर ब्लास्ट केला तर त्याला कुठल्या प्रकारचा ब्लास्ट, कुठल्या प्रकारचा प्रायमर लागतोय आपल्याला, ते आपल्याला त्या ब्लास्ट मधून मिळणार आहे. आणि तो प्रायमर वापरून आपण आपल्याकडचा बॅसिलसची स्पेशीज जर पीसीआर केली तर बरोबर ती सिक्वेन्स आहे तो आपल्याला मल्टिपल सिक्वेन्सेस मिळू शकतात. आणि त्या सिक्वेन्स आणि ते जो डीएनए आहे त्या डीएनएचा वापर करून मग तुम्ही सिक्वेन्सिंग मेथडला पुढे जाऊ शकता. ठीक आहे, सिक्वेन्सिंग साठी तुम्हाला लास्ट इयर झालंय का, पायरो सिक्वेन्सिंग म्हणजे काय किंवा सँगर मेथडनी कशा प्रकारे सिक्वेन्सिंग केलं जातं ते? सँगर मेथडचं माहिती, सँगर मेथडचं माहिती, म्हणजे तुम्हाला माहिती आहे सिक्वेन्सिंग कोणत्या पद्धतीने केलं जातं, तर ते सिक्वेन्सिंगला डीएनएची अमाऊंट जास्त लागते ते पण माहिती आहे. पायरो सिक्वेन्सिंग तुम्हाला होतं ना, होतं सिलेबस मध्ये, टेक्निक्स मध्ये होतं ना पहिल्या पेपरला, अनालिटिकल टेक्निक्सच्या. सिलेबस आहे का फर्स्ट इयरचा वरती? अनालिटिकलच्या ह्याच्यात पायरो सिक्वेन्सिंग आहे का तुम्हाला सिलेबस मध्ये, ते एकदा चेक कर. आणि ते शिकवलंय का?
ते नसेल शिकवलं तर आपण ते घेऊया थोडं. कोणी कॉलेजमध्ये पायरो सिक्वेन्सिंग शिकवलंय आता जे. हा आठवत आहे का पण पायरो सिक्वेन्सिंग? नाही आठवते कुणालाच. पायरो सिक्वेन्सिंग पण सँगर सिक्वेन्सिंग आहे सारखंच आहे, पण सँगर सिक्वेन्सिंगला खूप वेळ लागतो सिक्वेन्स करायला. पायरो सिक्वेन्सिंगला लगेच आता जर मी माझा डीएनए दिला तर बेसिकली तो एक 4-5 तासात मला माझा डीएनए सगळा सिक्वेन्स होऊन मिळू शकतो, प्रोव्हाइडेड सगळे प्राइमर्स आणि बफर्स वगैरे सगळं जे सोल्युशन आहे ते आधी तयार असेल. तर अशा प्रायव्हेट कंपनीज पण आहेत त्यामध्ये असे सिक्वेन्सिंग करून मिळतात. ह्युमन जिनोम प्रोजेक्टला 10 वर्ष लागली, पायरो सिक्वेन्सिंग करायला 10 तास पण पूर्ण लागत नाही, तितकं पुढे ऍडव्हान्समेंट झालेली. तर त्या पायरो सिक्वेन्सिंगचा वापर करून वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने तुमचं सिक्वेन्सिंग केलं जातं आणि त्याच्यातनं सिक्वेन्स मिळाल्यावर ब्लास्ट करू शकतो तुम्ही, ब्लास्ट करू शकता तुम्ही की कोणत्या पद्धतीने म्हणजे कुठला तुमचा बॅक्टेरिया आहे आणि तो कुणाशी मॅच होतोय. आजचं लेक्चर फार अवघड गेलंय का? ठीक आहे, तर हे बी लिंक आहे, हे सॉफ्टवेअरशी थोडंफार रिलेटेड आहे. पण ओआरएफचा लॉंग फॉर्म सगळ्यांना आठवतोय का काय आहे? ओआरएफचा लॉंग फॉर्म आठवतोय का? बेसिक काहीही आठवत नाहीये तुम्हाला? ओआरएफ शिकलाय तुम्ही बऱ्याचदा. ओपन रीडिंग फ्रेम हो, काय करत ते? ओपन रीडिंग फ्रेम का फाइंड करायची? ORF चा काम काय आहे? आठवतंय का कुणाला ORF कुठे शिकलाय तुम्ही? ट्रान्सलेशन प्रोसेस. ओके, ट्रान्सलेशन प्रोसेस मध्ये का बाप का ORF इम्पॉर्टंट आहे? ओपन रीडिंग फ्रेम कशासाठी लागते? ट्रान्सलेशन प्रोसेस साठी उत्तर बरोबर आहे. ट्रान्सलेशन प्रोसेस कोडॉन प्रोव्हाइड करतो आम्हाला असे ऍड करताना. कोडॉन्स प्रोव्हाइड करतो पण सगळीकडेच कोडॉन्स असणार आहेत ना अख्ख्या डीएनए वर? इनिशियल कोडिंग रिजन कोणता आहे तो आयडेंटिफाय करण्यासाठी. बरोबर. प्रोटीन ट्रान्सलेशन मध्ये कुठले असतात हे कुठले आहेत, एन्झाइम कुठले इन्वॉल्व आहेत? कुठल्या कुठला एन्झाइम प्रोटीन ट्रान्सलेशन करतं किंवा ट्रान्सलेशन प्रोसेस कोण करतं? अमायनो ऍसिड टीआरएनए सिंथेस. अमायनो ऍसिड टीआरएनए सिंथेस. त्याला काय स्टार्ट कोडॉन आणि स्टॉप कोडॉन लागतो बरोबर. ट्रान्सलेशन कुठून चालू करायचं आहे त्यासाठी स्टार्ट कोडॉन आणि स्टॉप कोडॉन लागतो, तो काय आहे? ओपन रीडिंग फ्रेम मध्ये आहे. त्या ओपन रीडिंग फ्रेम जर आपल्याला सापडली, एखाद्या जीनची ओपन रीडिंग फ्रेम आपल्याला सापडली, तर त्या प्रोटीनचा सिक्वेन्स आपल्याला कळू शकतो कुठला अमायनो ऍसिड फर्स्ट आहे, कुठला अमायनो ऍसिड सेकंड आहे, कुठला थर्ड आहे. बरोबर. ओपन रीडिंग फ्रेम वरून आपल्याला ती जीन ट्रान्सलेशन साठी कुठून चालू होणार आहे ते आपल्याला माहिती कळते. ती सगळी हा रिसर्च कशासाठी लागणार आहे? एखाद्या प्रोटीनचा जर आपण अभ्यास करत असू किंवा प्रोटीन बॉडीमध्ये तयार होतंय आणि पुढे ते कोणत्या पद्धतीने प्रायमरी सेकंडरी टर्शरी स्ट्रक्चर मधून जात आहे, पुढे त्याच्यात काय कोआग्युलेशन चेंजेस होत आहेत किंवा काही म्युटेशन होत आहेत का त्या सगळ्या गोष्टींमध्ये, किंवा मिसफोल्डिंग होत आहे का प्रोटीनचं, प्रोटीन मिसफोल्डिंगमुळे कोणकोणते वेगवेगळे आजार होऊ शकतात, कोणता आजार होतो प्रोटीन फोल्डिंगमुळे,
चुकीचं फोल्ड झालंय प्रोटीन, त्यामुळे मेजर आजार होतात. त्याच्यातलं इम्पॉर्टंट कुठलं माहितीये का तुम्हाला? पार्किन्सन. पार्किन्सन कुठल्या ह्याच्यामुळे होतो? आर्जिनिन. अल्झायमर्स जे आहे किंवा डिमेन्शिया किंवा अल्झायमर्स, त्याच्यामध्ये काय होतं, टाऊ प्रोटीन आहे, TAU प्रोटीन, तुम्ही ऐकलं असेल. तर टाऊ प्रोटीनचं काय होतं, ब्रेन मध्ये प्रोटीन मिसफोल्डिंग होतंय, म्हणजे रेग्युलर काम आहे त्या प्रोटीनचं ते त्याला करता येत नाही, तो मिसफोल्ड होतो आणि तो काय होतो, तसाच कोॲग्युलेट होत राहतो किंवा तसाच सेडिमेंट होत राहतो ब्रेनच्या नर्व सेल्सच्या एंडिंगला. त्यामुळे काय होणार आहे, ते नर्व सेल्स मध्ये जर तो प्रोटीन तसाच राहिला, स्टोअर होत गेला, तर काय होणार आहे, नर्व कंडक्शन जे आहे, सिग्नल जे आहेत ते व्यवस्थित पास होत नाहीत, त्यामुळे तो माणसाला अल्झायमर होतो. काही आठवत नाही, नाव आठवत नाहीत, माणसं आठवत नाहीत, असं ते सगळं प्रोसेस ती चालू होती. तर याच्यामध्ये काय होतंय, प्रोटीन मिसफोल्डिंग होते. मग माझा जर अल्झायमर वर रिसर्च आहे तर मला काय बघायला लागणार आहे, की ते प्रोटीन मिसफोल्डिंग कोणत्या पद्धतीने होतंय आणि ते होऊ न द्यायला काय करता येईल. मग त्यासाठी मला नॉर्मल मेथड माहिती पाहिजे, कोणत्या पद्धतीने तो टाऊ प्रोटीन तयार होतोय ते. त्यासाठी मला ओरिजिनल जीन माहिती पाहिजे तो टाऊ प्रोटीन तयार करणारी, आणि त्या जीनचा ओपन रीडिंग फ्रेम मला लागणार आहे, कारण तिथून पुढे त्या प्रोटीनचं ट्रान्सलेशन चालू होतं. मग हे सगळं फाइंड करायचं असेल तुम्हाला, एंटायर प्रोटीन तुम्हाला मी दाखवते एक इमेज, त्या इमेज मध्ये आपल्याला व्यवस्थित समजणार नाही, पण इन जनरल तुम्हाला आयडिया येईल कशी दिसते. मी तुम्हाला दाखवते की ओपन रीडिंग फ्रेम जर शोधायची असेल तर कोणत्या पद्धतीने दिसते. हे दिसते इमेज, इमेज दिसते सगळ्यांना? हो मॅम. हा, खाली काय आहे, एक्झाम्पल ऑफ अ सिक्स फ्रेम ट्रान्सलेशन. आपण मगाशी बघितलं की ब्लास्ट टी ब्लास्ट एन किंवा टी ब्लास्ट एक्स मध्ये काय केलं जातं, तर सिक्स फ्रेम ट्रान्सलेशन न्यूक्लियोटाइड, सिक्स फ्रेम ट्रान्सलेशन प्रोटीनचं कम्पेअर केलं जातं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ती सगळी माहिती मिळते. द न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स इज शोन इन द मिडल विथ फॉरवर्ड ट्रान्सलेशन अबव द रिवर्स ट्रान्सलेशन बिलो. टू पॉसिबल ओपन रीडिंग फ्रेम्स विथ सिक्वेन्सेस आर हायलाइटेड. हा काय आहे, हा जो दिसतोय बरोबर, CGATCT हे काय आहेत, सगळे न्यूक्लियोटाइडचे सिक्वेन्सेस आहेत, हे बघून आपल्याला कळणार आहे बरोबर. नंतर हे काय आहे, तिथं पॉसिबल अमायनो ऍसिड सिक्वेन्सेस फॉरवर्ड रीडिंग फ्रेमने बरोबर. मग इथे कुठले कुठले आहेत, हे ISGVLV हे काय आहेत सगळे, तुम्हाला अमायनो ऍसिडचे शॉर्ट फॉर्म सगळ्यांना माहिती आहेत, विद्या पाटील मॅडमने घेतले असतील की प्रत्येक अमायनो ऍसिडला एक सिंगल लेटरचा शॉर्ट फॉर्म आहे. तर त्या पद्धतीने इथे काय दिसतात आपल्याला, पॉसिबल अमायनो ऍसिड सिक्वेन्सेस दिसत आहेत. आणि त्यांनी काय म्हणलं, हे जे हायलाइटेड रिजन आहे हा, इथून चालू झालाय हा जीन टू, हे काय आहेत, पॉसिबल ओपन रीडिंग फ्रेम आहेत. म्हणजे इथून काय होणार आहे, आपली जीन रीड व्हायला चालू होणार आहे. हे जास्त आपल्याला याच्यात आपल्याला समजत नाही ते, पण जे बायो इन्फॉर्मॅटिशियन्स आहेत त्यांना माहिती येते की कशा पद्धतीने याचा, या डेटाचा उपयोग करून ती ORF फाइंड केली जाते किंवा या डेटाचा उपयोग कोणत्या पद्धतीने केला जातो. पण ORF फाइंडर वर ही सगळी माहिती आपल्याला मिळते, त्याच्यामध्ये हायलाइटेड रिजन येतो विच इज एन ओपन रीडिंग फ्रेम. ठीक आहे, अशा पद्धतीचे हे सगळं, हे काय ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे जीन्सचं. आपल्याला सवय नाही अशा पद्धतीच्या जीन्सचे सिक्वेन्सेस बघायची, तर ग्राफिकल अनालिसिस टूल आहे ORF फाइंडर, त्याच्यामधनं ओपन रीडिंग फ्रेम कुठल्याही जीनची आपल्याला सापडणार आहे. व्यवस्थित कळलं ORF फाइंडर मधून काय कळणार आहे आपल्याला ते, समजलंय का? पुन्हा एकदा सांगा ना, कुठलं ORF फाइंडरचं. कुठलाही प्रोटीनचे इन डिटेल स्टडी आपल्याला तयार कर आपल्याला जर करायचं असेल की त्या प्रोटीनचं फोल्डिंग कसं होतंय, तो प्रोटीन तयार कसा होतोय, त्याचं प्रायमरी स्ट्रक्चर काय आहे, सेकंडरी काय आहे, टर्शरी काय, तर
तर ओरिजिनल ते जी प्रोटीन कुठून तयार होतं तर एका पर्टिक्युलर जीन पासून. सपोज हिमोग्लोबिन आहे, मला सिकल सेल अनिमियावर स्टडी करायचं आहे आणि सिकल सेल अनिमियावर स्टडी करताना मला दिसलं म्हणजे त्या ह्याच्यात अनालिसिस मध्ये दिसलं की प्रोटीन मिस फोल्डिंग होतंय त्याच्यामुळे सिकल सेल अनिमिया होतं. सिकल सेल अनिमियाचं कसं होतं, प्रोटीन मिस फोल्डिंग कशामुळे होतं, कोणता अमायनो ऍसिड चेंज होतो, ग्लूटामेट टू व्हॅलिन, ग्लुटामेट टू वॅलिन. ठीक आहे, मला दिसतंय तिथे की ते सिकल सेल अनेमियामध्ये प्रोटीन मिसफोल्डिंग ग्लुटामेट टू वॅलिनच्या चेंजमुळे SNP मुळे होतं, ते सिंगल न्यूक्लियोटाइड पॉलिमॉर्फिझम झालेलं आहे तिथे. मग मला ते शोधण्यासाठी किंवा कशामुळे होतंय किंवा कुठली मेकॅनिझम आहे ते मिसफोल्डिंग, कुठली मेकॅनिझम इन्वॉल्ड आहे तो चेंज व्हायला, ग्लुटामेट टू वॅलिन कुठे होतंय तर त्या जीनमध्ये होतंय. बरोबर, त्या जीन मध्ये ग्लुटामेटच्या ऐवजी वॅलिनचा कोडॉन तिथे पडलाय त्यामुळे त्या प्रोटीन मध्ये वॅलिन येतंय आणि त्या वॅलिन आल्यामुळे त्याचं मिसफोल्डिंग होतं आणि त्यामुळे सिकल सेल अनिमिया होतं. बरोबर, मग मला व्यवस्थित स्टडी करायचं असेल तर ते जीन बघितली पाहिजे आधी. त्या जीन मध्ये जीन जेव्हा मी बघतीये की त्या जीन पासून प्रोटीन कसं तयार होतंय तेव्हा मला ट्रान्सलेशन प्रोसेस त्या जीनची बघितली पाहिजे आणि जेव्हा मी ट्रान्सलेशन प्रोसेसचा अभ्यास करते त्या जीनच्या तेव्हा मला त्याचा ORF माहिती पाहिजे म्हणजे ओपन रीडिंग फ्रेम माहिती पाहिजे त्या जीनची, तर मला कळणार की ट्रान्सलेशन कुठून चालू होतंय आणि कुठून कुठे थांबतंय. कारण ORF मध्ये काय आहे, स्टार्ट कोडॉन आहे आणि स्टॉप कोडॉन आहे. बरोबर, त्या दोन कोडॉनच्या मध्ये सगळे जे जीन ट्रान्सलेशन होणार आहे त्याच्यापासून मला प्रोटीन मिळणार आहे. मग ही माहिती मला त्या जीनची मिळाली ORF बद्दलची की मधल्या जीन्सचा आणि मधल्या कोडॉनचा मी स्टडी करू शकते कन्वर्ट म्युटेटेड ह्याच्यासाठी, कुठल्या, आपल्या हिमोग्लोबिनच्या प्रोटीनसाठी. मग या गोष्टीसाठी ORF फाइंडर मदत करते की तुम्ही तुमचा DNAचा जर सिक्वेन्स आहे किंवा तुमच्या जीनचा सिक्वेन्स आहे तो जर तुम्ही ब्लास्ट केलात किंवा ते ORF फाइंडर ब्लास्ट म्हणण्यापेक्षा ते ORF फाइंडरच्या टूलमध्ये जर तुम्ही टाकलात तो तुमच्या जीनचा सिक्वेन्स तर डायरेक्ट आपल्याला ग्राफिकल रिप्रेझेंटेशन दिसतं त्या जीनचं आणि त्याच्यामध्ये हायलाइटेड रिजन दिसतो विच मे बी ए मे बी एन ORF फाइंडर. म्हणजे कंपल्सरी तशाचा तसाच तो ORF फाइंडर आहे असं नाही, त्याला तुम्हाला वेगवेगळे परम्युटेशन कॉम्बिनेशन करायला लागतात पण मॅक्सिमम टाइम्स काय होणार आहे ते ORF फाइंडर मध्ये तुम्हाला हवाय तो तुमचा ORF मिळणार आहे आणि विदिन दोज ORF रीडिंग फ्रेम तुम्ही तुमचा जीन स्टडी करू शकता. मग त्या स्टडीमध्ये मला काय दिसून येईल की अरे खरंच इथे ऍक्च्युअली ग्लुटामेटचा हवा होता पण इथे काय पडलाय, वॅलिनचा कोडॉन पडलाय त्यामुळे त्याच्यात चेंजेस होत आहेत. याचा पुढे रिसर्च मध्ये आता इथून पुढच्या रिसर्च मध्ये जे जीन थेरपी आहे त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट आहे जे क्रिस्पर वगैरे आहे, तुम्हाला सिलेबस मध्ये आहे क्रिस्पर कॅस नाईन सिस्टीम, तुम्हाला मागच्या वर्षी पण झाले ना व्हायरोलॉजीला क्रिस्पर, क्रिस्पर होतं का तुम्हाला? नव्हतं. नव्हतं क्रिस्पर, आठवतंय का कुठे वाचलंय क्रिस्पर? हा ते जेनेटिक इंजिनिअरिंग मध्ये नोबेल प्राइज मिळाला लास्ट टू लास्ट इयर आय थिंक, त्याला लास्ट इयर का लास्ट टू लास्ट इयर काय आहे क्रिस्पर, त्यावेळेस वाचलेत का आपण डिस्कस केलं होतं आय थिंक. तुम्हाला आता पण आहे जीन टेक्नॉलॉजीच्या पेपर मध्ये लास्ट लास्ट युनिट आहे त्याच्यात पण क्रिस्परचं तुम्हाला आहे डिटेल मध्ये जीन एडिटिंग साठी. मग आता मला इथे माझी जीन आहे, मला सिकल सेल अनिमिया होतोय आणि इथे माझी जीन आहे, बायो इन्फॉर्मेटेशन आणि डॉक्टर सगळे बसले त्या जीन कडे बघतायत आणि अशी जर सिस्टीम तयार असेल की मला त्या जीनची सगळी माहिती मिळाली, त्याचा ORF मिळालाय, मधली रिडिंग फ्रेम मला सापडली आणि मला तिथे दिसतंय की ग्लुटामेटच्या जी वॅलिन येत आहे त्यामुळे सिकल सेल अनिमिया मला होतोय, अशी जर मेथड असेल जीन एडिटिंग टेक्निक की तो जीनच बदलता येत असेल मला, त्या जीन मधला कोडॉन ग्लुटामेटच्या जी वॅलिन झाला तो वॅलिन काढून मला तिथे परत ग्लुटामेटचा कोडॉन टाकता येत असेल आणि माझा सिकल सेल अनिमिया बरा होत असेल, तर ती सगळीजण ऑप्ट करणार आहेत मेथड. कारण तिथे औषधं मला काही घ्यायची नाहीयेत, काही चेंजेस करायचे नाहीयेत, पण मला काय करायचंय फक्त कोडॉन चेंज करायचंय माझ्या जीन मधला. खूप फ्युचरिस्टिक आहेत या सगळ्या ट्रीटमेंट मेथड्स पण याच्यावर रिसर्च आता चालू आहेत. तर ते काय करतं, क्रिस्पर त्याच्यात मदत करतं. क्रिस्पर ही जी अशी जीन एडिटिंग टूल आहे, टेक्निक आहे, ते बरोबर तिथे जातं, त्याला सांगितलेला जीन आहे तो काढून आपल्याला हवाय तो जीन तिथे टाकतो, आपल्याला हवाय ते कॅरेक्टरिस्टिक्स आपल्या DNA ला मिळू शकतात.
मग त्याच्यासाठी सुद्धा ओ आर एफ फाइंडर इम्पॉर्टंट आहे, कारण ओ आर एफ जोपर्यंत मिळत नाही आपल्याला त्या जीनचा तोपर्यंत आपल्याला अजिबात कळणार नाही की ती जीन कशी ट्रान्सलेट होती आणि कोणत्या पद्धतीने प्रोटीन तयार होत होते. बरोबर कळलं का आता ओ आर एफ फाइंडर काय इम्पॉर्टंट आहे फाइंड करणं आणि आपल्याला काय मिळणार आहे ओ आर एफ फाइंडर मधून. तुम्हाला आन्सर मध्ये लिहायचं असेल ह्याच्यासाठी तर तुम्ही असंच लिहू शकता ओ आर एफ फाइंडर काय इम्पॉर्टंट आहे आणि ओ आर एफ फाइंडर मधून तुम्हाला ग्राफिकल अनालिसिस मिळणार आहे तुमच्या जीनचं. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स दिसेल, त्याच्यापासून पॉसिबल अमायनो ऍसिड सिक्वेन्सेस दिसतील आणि हायलाइटेड रिजन ऑफ ओ आर एफ फ्रॉम दॅट जीन, ही सगळी माहिती तुम्हाला त्या ओ आर एफ फाइंडर मधून मिळणार आहे. हे उत्तर तुमच्याकडनं अपेक्षित आहे ओ आर एफ फाइंडर साठी. ठीक आहे, आता समजलं का ओ आर एफ फाइंडर म्हणजे काय? समजलं का? नाही अजून. आपण व्हिडिओ पण बघूयात ह्याचे ऍक्च्युअल करताना कसं करतायत. तुम्हाला दिसलं समोर येताना की कळेल, म्हणजे ब्लास्ट करताना किंवा ओ आर एफ फाईन करताना कोणत्या पद्धतीने फाईन केलं जातं त्याचे व्हिडिओ बघूयात आणि अजून डिस्कस करूयात त्याच्यावर, अजून क्लिअर होतील त्या गोष्टी. आवाज खूप येतोय का? हो येतोय. माझा येतो तो ढोलाचा. ठीक आहे, 5 मिनिटं राहिले तर आपण ठेवूयात. उद्या किंवा परवा आपला पुन्हा लेक्चर असेल तेव्हा डिस्कस करूयात. मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते या सगळ्याचे, ते फक्त बघून ठेवा ब्लास्टचे. आपण नेक्स्ट लेक्चरला ऍक्च्युअल करून बघूया ब्लास्ट कसा करतात, टी ब्लास्ट कसा करतात, एन ब्लास्ट कसा करतात आणि माहिती कोणत्या पद्धतीची मिळती ते करून बघूयात. म्हणजे तुम्हाला आता पूर्ण क्लिअर होईल पिक्चर की डेटाबेस मधून आपल्याला माहिती कशी मिळवायची ते. ठीक आहे, उद्या मॅम एनसीबीआय पर्यंतच आहे ना? उद्या एनसीबीआय पर्यंत, हो उद्या जीन जीन टेक ह्याच्यापर्यंत, जीन बँक पर्यंत. अजून आपण ईएमबीएल आणि ह्याच्यात गेलेलोच नाही, अजून आपण एनसीबीआय मध्येच आहे. एनसीबीआयचेच वेगवेगळे रिसोर्सेस बघतोय याच्यात, हे आर एफ फाइंडर वगैरे हे सगळं एनसीबीआयच्या अंडर येतं. ईएमबीएल डीडीबी जे आहे पुढं हे सगळे न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस झाले, त्यानंतर प्रोटीन सिक्वेन्सेसचे डेटाबेस आहेत पीआयआर किंवा पीडीबी वगैरे, ते सगळं झालं की मग पुढे जाणार आपण. अजून बराच वेळ आहे ते सगळं संपायला. लास्ट लेक्चर पर्यंत, कालच्या लेक्चर पर्यंत जेवढं आहे ना तेवढं तुम्हाला एक्झामला आहे. आजचं लेक्चरचं काही नाही येणार, आजचं आपण जस्ट चालू केलंय पुढचं टूल्स. ठीक आहे, बायोइन्फॉर्मॅटिक्स तुमचं आज हे इंट्रोडक्शन हे आता जे चालू आहे ते आणि दुसरं नाही युनिट काही? नाही नाही दुसरं नाही, फक्त हेच. दुसरं कुठलं चालू झालं? हा ते मॅडम घेत होते. नाही नाही आपलंच फक्त. एखाद दुसरा फार्माकोजिनोमिक्स म्हणजे काय किंवा फार्माकोकायनेटिक्स म्हणजे काय वगैरे असं पडेल, जस्ट जनरल वाचा फक्त त्याच्या प्रत्येकाच्या कॅरेक्टरिस्टिक्स. जास्त माझ्या ह्याच्यावर डिटेल्स येतील, त्यांच्या ह्याच्यावर कुठलं तरी एखाद दुसरा पॉइंट येईल तुमचं झालंय शिकवून थोडस. उद्याचं टायमिंग काय आहे तुमचं? सव्वा 11 असेल ना? हो सव्वा 11. ठीक आहे, अभ्यास करा व्यवस्थित. पर कालचं कसे गेले, व्यवस्थित गेले का? गेलेत कालचे व्यवस्थित. पहिल्यांदा जरा ओपन वगैरे होत ना, जरा गडबड झाली. दुसरं झालं ना ओपन व्यवस्थित? हा दुसरं व्यवस्थित. ठीक आहे ठीक ठीक आहे. परवापासून मोस्ट प्रोबेबली प्रॅक्टिकल्स असतील तुमची, सकाळी प्रॅक्टिकल्स आणि दुपारी लेक्चर्स असतील, तर तसं तयारीने राहा. ठीक आहे, आणि फार्माचं कुठेपर्यंत आहे मॅम? फार्माचं आपले जे ह्याची टेक्निक्स झाली ना, एक्स्ट्रॅक्शन टेक्निक्स पर्यंतच, क्रोमॅटोग्राफी आणि रॅशनल ड्रग डिझाईन वर नाही. एक्स्ट्रॅक्शन टेक्निक्स पहिलं सगळं, ते टार्गेट ड्रग डिस्कवरी सगळे ते इम्पॉर्टंट टर्म्स आणि एक्स्ट्रॅक्शन टेक्निक्स जे आहेत सगळ्या त्या. ठीक आहे, ठेवायचं का? आवाज खूप येतो, लिव्ह केलं तरी चालेल तुम्ही सर.